नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत। तर आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीत जवला कसं बनवतात ते आज दाखवणार आहे। तर चला मग, त्यासाठी एका प्लेटमध्ये मी जवला घेतला आहे। ह्या जवल्यामध्ये सुद्धा खूप प्रकार असतात। बारीक जवला, मीडियम जवला, कर्दी असे वेगवेगळे प्रकार आपल्याला बाजारात सहज पाहायला मिळतात। तर इथे मी जवला बारीक घेतला आहे। ह्याआधी मी हा जवला निवडून घेतला होता, कारण ह्यामध्ये कचरा असतो म्हणून। तर आता हाय फ्लेमवरती कढईमध्ये जवला भाजून घेऊयात। ह्या जवल्याला लाल असा रंग येईपर्यंत भाजूयात। तर इथे आपला जवला छानपैकी भाजून झालेला आहे। त्यानंतर जवला एका टोपात काढून घेते मी। आता हा जवला थोडा थंड होण्यासाठी अर्धा ग्लास पाणी ओतूयात, म्हणजे कसं जवला थोडा थंड पण होईल आणि जरा नरम सुद्धा होईल। तर इथे मी मीडियम गॅसवरती कढई तापत ठेवलेली होती। आता यामध्ये मी तेल टाकते। तेल गरम झाल्यानंतर यामध्ये बारीक कापलेलं लसूण टाकते। लसूण तेलामध्ये गरम झाल्यानंतर आता मी यामध्ये टाकते बारीक कापलेला कांदा। ह्या कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेऊयात। आता ह्या कांद्याला छान गुलाबी रंग आलेला आहे। त्यानंतर यामध्ये हळद, आपल्याला हवं तेवढं लाल तिखट घालूयात। आता हे आपण परतून घेऊयात। त्यानंतर ह्यात आता बारीक कापलेला टोमॅटो टाकते मी। टोमॅटो टाकल्यानंतर जवला कसा छान लागतो चवीला आणि चव पण चांगली येते टोमॅटोमुळे। टोमॅटो सुद्धा आता आपण परतून घेऊयात। टोमॅटो परतून झाल्यानंतर आता मी ह्यात चवीनुसार मीठ टाकते। मीठ टाकल्यानंतर परत मी परतून घेते। आता इकडे बघा, ज्या टोपामध्ये जवला मी नरम होण्यासाठी भिजत ठेवलेला होता त्यामधील पाणी काढून घेतलेले आहे, हे तुम्ही पाहू शकता। आणि हा जवला मी आता कढईमध्ये काढून घेते। त्यानंतर हा जवला मी म्हणजे जवल्याला चांगली चव येण्यासाठी मालवणी कोकम टाकते मी। जवल्यामध्ये कोकम टाकल्याने सुद्धा भाजीची चव आणखी वाढते। कोकम टाकल्यानंतर परतून घेऊयात। परतून झाल्यावर कढईवरती झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर ठेवूयात गॅस। आता आपण पाहूयात आपला जवला शिजला आहे की नाही। तर आपला जवला छानपैकी शिजलेला आहे। तर हे मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते। तर आता आपला जवला मालवणी पद्धतीमध्ये परफेक्ट रेडी आहे। तर ही जवल्याची रेसिपी तुम्ही सुद्धा घरी ट्राय करून जरूर बघा। जवल्याची रेसिपी कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा। आणि हा जवला तुम्ही भाजी बरोबर, म्हणजे भाजी म्हणून याचा उपयोग चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर तुम्ही खाऊ शकता। तर मित्रांनो, अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।